अनेक गावं आपल्याला माहिती असतात, ती शहरं खूप मोठी असतात. परंतु मी जर तुम्हाला गोंदिया जिल्हा सांगितला, तर कित्येकांना इथे गोंदिया जिल्हा नेमका कुठे आहे? कुठेतरी विदर्भात आहे, असं माहिती असतं. आणि त्या गोंदिया जिल्ह्यातलं निमगाव अशा नावाचं गाव, तर तुमच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्हच उमटवणार आहे. परंतु त्या प्रश्नचिन्हांकित गावामध्ये एक उत्तर मिळालंय, निसर्ग कन्येच्या रूपातून. आणि ते उत्तर आज, त्या 60 उत्तराची कहाणी तुम्हाला सांगायला बसलेलं आहे, ती म्हणजे शालू कोल्हे. नमस्ते. शालूताई नमस्कार. नमस्कार. गोंदिया जिल्ह्यातलं निमगाव हे तुमचं गाव. बिलकुल. त्याचं साधारणतः लोकसंख्या 3000च्या आसपास आहे, हो. बरोबर? आपलं शिक्षण 12वी पर्यंत झालेलं आहे. बिलकुल. हा बायोडाटा असणाऱ्या तुमच्या आसपासच्या गावात कित्येक तुमच्यासारख्या मुली असतील. पण मग अजून तुम्ही काय काम केलंय मी लोकांना सांगितलेलं नाहीये. पण मग तुम्ही ही जी बंडखोरी आयुष्यात दाखवली, ती आली कुठून? एक तर आत्मविश्वास होतं माझं. कारण की मी नेहमी माझ्या लग्न व्हायच्या आधीपासून बघत होती, तर माझ्या समाजाला कुठेही मान-सन्मान नव्हता आणि महिलांना किंवा पुरुषांना पाहण्याचा दृष्टिकोन थोडं वेगळं होतं. आणि जिद्द होती, की मी कमी शिकलेली आहे म्हणून काय झालं? पण मला माझ्या समाजासाठी, माझ्या कुटुंबासाठी किंवा मला स्वतःसाठी मला काहीतरी करून दाखवायचं आहे. म्हणून फिर संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून मी हे करायला सुरुवात केली. आणि एक तर फिर संस्थामार्फत आणि माझ्या घरापासून सुरुवात केली, की मला माझा समाज बदलवायचा आहे, मला स्वतःला बदलवायचं आहे. याच्यापासून मी कामाला सुरुवात केली. केवळ पाऊण मिनिटं आत्ता बोलल्यात, पण तुम्हाला 2 गोष्टी कळल्या असतील. एक म्हणजे शालू जे बोलतायत ना, ते हृदयातून बोलतायत आणि जे आहे ते अस्सल अनुभवातून आलेलं असं बोलणं आहे. असं नैसर्गिक ऐकायला अलीकडे फार कमी मिळतं. किती शांतपणे सांगितलं बघा त्यांनी, की हे का करते? तर मला माझ्या समाजाचं चित्र बदलायचं होतं. याचं कारण त्यांची वेदना त्या स्वतः जगलेल्या होत्या. घायल की घत घायल जाने, अशी ती एक अवस्था आहे. चुकीच्या गोष्टी नाकारून अनेक चांगल्या गोष्टी करण्याची एक नैसर्गिक वृत्ती यांच्यामध्ये आहे. त्यांनी जे काय काम केलं, त्या कामाविषयी आता तुमच्या मनामध्ये पुरेशी उत्सुकता निर्माण झालेली असेल. तुम्ही आतापर्यंत हाडांचे डॉक्टर पाहिले असतील, हृदयरोग तज्ञ पाहिले असतील. ह्या पण डॉक्टर आहेत, पण या तलावांच्या डॉक्टर आहेत. या आदिवासी जिल्ह्यात राहणाऱ्या जेमतेम 12वी झालेल्या महिलेनी तब्बल 63 तलावांचं पुनरुज्जीवन केलंय. आतापर्यंत गोष्टी सांगणारे पुष्कळ पाहिले असतील, गोष्टी बदलवणारे यांच्यासारखे फार कमी असतात, की जे प्रत्यक्ष उतरतात, काम करतात. शालू यांच्या कामाचं वैशिष्ट्य असं आहे, की नुसतं काम नाही केलं, त्या कामाचं उत्कृष्ट डॉक्युमेंटेशन करून ठेवलेलं आहे. आणि काम एकटीनं नाही केलं, काम केलं ते अनेक महिलांना सहभागी करून. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे करताना पुरुषी मानसिकतेला, पुरुषी व्यवस्थेला आणि शासनाला टक्कर देऊन. ऐकूया त्यांचीच ही कहाणी. तुमच्या गावातले तलाव तुम्ही जिवंत केले असं तुमच्याबद्दल म्हटलं जातं. तलाव जिवंत करणं म्हणजे नेमकं काय? नेहमी आपण बघतो, की एखादं म्हणजे व्यक्ती पण म्हटलं, की हे मेलेलं आहे. आपण का म्हणतो? कारण त्याचा श्वास थांबते पण आपण त्याला मेलेला म्हणतो. तसाच तलाव जिवंत करण्याचा प्रोसेस आम्ही जेव्हा सुरू केलं, तर तलाव जिवंत म्हणजे काय? हा पण माझ्यासमोर एक मोठा प्रश्न होता, की तलाव जिवंत म्हणजे काय? त्याच्यात जिवंत असणे म्हणजे नेमकं काय असणे? निमगाव हा बंदर तलाव, मी ज्या गावातून आली, ज्या तलावामध्ये फक्त माती, पाणी आणि मासे. मासे पण ते बंगाली, देशी नाही, विदेशातून आलेले. हे खूप मोठ्या प्रमाणात वसणारे मासे होते. तलाव जिवंत करायचं असेल, तर आपल्याला त्या तलावात पुनर्जीवित नांगरणी करावं लागेल, वनस्पती लागवड करावं लागेल, मुलकी मासे आणावा लागतील. तर निमगावचा तलाव जिवंत होईल आणि मासेमार समाजाला एक नवी दिशा मिळेल आणि त्यातून उत्पन्न उभं होईल, असा माझा उद्देश होता. म्हणजे एक प्रकारे तुम्ही तलावांना एक मोकळा श्वास घ्यायला दिलात आणि तलाव जिवंत झालेत. हे करताना एक शब्द तुमच्याकडे वापरला जातो, तो म्हणजे अ, आपण पाहूया त्याचं चित्र, की तलावांची नांगरणी केली.
ती नांगरणी म्हणजे काय आणि मग त्याचे फोटोही पाहूयात. तलाव नांगरणी म्हणजे आपण जेव्हा शेत नांगरतो की आपली शेतातली माती भुसभुशीत झाली पाहिजे आणि आपल्याला चांगलं चांगलं पीक मिळालं पाहिजे म्हणून आपण शेती नांगरतो. आम्ही तो उपयोग तलावात केलं की तलाव नांगरणी म्हणजे तलावाचा ऑक्सिजन लेवल वाढविणे, त्याची माती भुसभुशीत करणे, कारण की ते एकदम गोट्यासारखी एकदम रट जागा होतो. अगर आपण ते केलं तर जे नैसर्गिक पद्धतीने जी पान वनस्पती किंवा तलावात जी जैवविविधता असते ते आपोआप यायला लागतो. आणि नांगरण्याचा मेन उद्देश होता की जेव्हापर्यंत आपण नांगरणी करणार नाही तर पान वनस्पती आपल्याला लागवड करता येणार नाही. हा आम्ही एक नवीन अभ्यास केला आणि ते तलाव नांगरण्याचा प्रोसेस चालू केलं. आणि ही आपण जी फोटो बघत आहे ही तर काही तलाव नांगरणाची नाही आहे. आपण तलावात आम्ही पान वनस्पती लागवड करतो. ज्या नांगरण्याच्या जागी आपल्या टोंगरावर पाणी आलं किंवा थोडं पाणी आलं तर आपल्याला तिथं पान वनस्पती लागवड करत, म्हणजे चिला असेल, चिऊल असेल, गाद असेल, अशा अनेक प्रकारच्या आम्ही तिथं वनस्पती लागवड करत आहोत. हे जे काही आहे हे कोणी तयार केलं आणि कसं तयार केलं? हे पेन आहे, जे आपण नेहमी बघतो की मोठमोठ्या तलावात, मोठमोठ्या नद्यामध्ये हॅचरी तयार केली जातो. आमच्याकडे तेवढा पैसा नाही म्हणून आम्ही हॅचरीच्या इथं ग्रीन नेट आणि बांबूने तयार केलेलं आम्ही केज केलं. आणि तिथं जिऱ्याची बोटुकली म्हणजे आता तुमच्या सामने प्रश्न पडला असेल की जिरा म्हणजे काय. तो जो मासे अंडे टाकतो त्याच्यातून एकदम छोटासा पिल्ली येतो, एकदम जिऱ्याच्या साईडला आम्ही त्याला जिरा म्हणतो. आणि बोटुकली याला म्हणतो की आपल्या बोटभरती मासा होतो त्याला बोटुकली म्हणतो. तर जिऱ्याची बोटुकली करायला किमान 20 ते 25 दिवस लागते. त्याचे संगोपन कसं करायचं, कुठं ठेवायचं, काय करायचं, म्हणून आम्ही हे केस तयार केलं. आणि केस तयार केल्यानंतर त्यांना खाद्य कुठून मिळेल हा थोडासा आमच्या सामने प्रश्न होता. तेव्हा आम्ही केलं की आपण नेहमी बघतो की कुठंतरी शेण पडला असेल तर त्याच्यात थोडे थोडे कण येतात, किडे येतात वेगवेगळे, त्याने ते प्लवंग तयार होते. म्हणून आम्ही ते केजमध्ये शेण टाकलं, रात्रभर त्यांना फिजू टाकून ठेवायचं आणि सकाळी आपण त्यांना आम्ही ते शिफ्ट करतो. त्याच्यामुळे ते आठवड्यामध्ये त्यांचे प्लवंग तयार होते छोटे छोटे, तो माशांचा खाद्य होता. आम्ही त्यासाठी केलं. आणि मेन आमचं उद्देश हे बनवण्याचं होतं की हॅचरी न करता आपण बांबूचे ग्रीन नेट आणि बांबूने पेन तयार केलं, आपल्याला महिलांना एक नवीन उद्योग मिळेल आणि त्याची आर्थिक पैसे सुधरेल, म्हणून आमचा हा उद्देश होता. हे सगळं शिकलात कुठे? हे शिकलं कुठून नाही, आमच्या डोक्यातलंच होतं की आपण नेहमी बघितलं की अं, म्हणजे कोणीतरी शास्त्री येईल किंवा कोणीतरी जाणकार व्यक्ती येईल, आपल्याला कोणीतरी सांगून जाईल, पण तो कुठल्याही पुस्तकातून सांगतो, पण तो जमिनीवरला सांगत नाही. बघ, आपण करून बघायचं, अगर सक्सेस होईल तर आपलं, बिघडलं तर आमचंच, काही दुसऱ्याचं काही जाणार नाही. नाही, काय माहितीये का, शासनामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करण्याकरता कमिटी नेमली जाते. मग त्या कमिटीवर एक डिस्कशन कमिटी नेमली जाते आणि मग त्या कम अँड हॅव टी याच्यानंतर एक ऍक्शन टेकन रिपोर्ट कमिटी असते आणि त्याच्यानंतर बजेटची तरतूद केली जाते. तोपर्यंत तलाव खलास झालेला असतो. हे सगळं पाहायला शासन कधी आलं होतं का? शासनापर्यंत पोहोचलं का तुम्ही हे काय केलंय ते? कारण एका ह्याच्यामध्ये तुमच्याकडे कलेक्टर पाहायला आलेल्या होत्या. हा, आम्ही नेहमी शासनाला सांगत होतो की आम्ही तलाव पुनर्जीवीचे काम करतो, तलावातली सदाफुली काढतो, हे नेहमी आम्ही शासनाकडे सांगतो. पण शासन नेहमी म्हणायचं की तुम्ही सिद्ध करून दाखवा, आम्ही कशाहून तुम्हाला हे महिला करतात किंवा पुरुष करतात आम्ही कसं. म्हणून मी स्वतः शासनाला हे म्हटलं की मी तुमच्या सामने तलाव आणून नाही दाखवू शकत, तुम्हाला तलावात यावं लागेल. तेव्हा त्यांना हे वाटलं की ही बाई बोलत आहे तर काहीतरी सिद्ध असेल, कारण की एकदम आम्हाला म्हणत आहे कलेक्टरांनी याला की तुम्ही आमच्या तलाव आहे तर मी तलाव आणू शकत नाही. म्हणून त्या स्वतः तलावात आल्या आणि त्यांनी बघितलं की खरंच जी महिला बोलत होती, शालू कोल्हे बोलत होती, ते खरंच बोलत होती. म्हणून ते आयुक्त मॅडम पासून तर कलेक्टर असो, तहसीलदार असो, BDO असो, हे सगळे आमच्या तलावात आहेत आणि फॉरेस्टचे लोक आहेत की खरंच तलाव जिवंत म्हणजे काय हे प्रोसेस कळलं. आणि त्यांना तिथले तिथं उभे असून महिलांसाठी 90/60च्या 2 टाक्या पण आम्हाला सँक्शन करून दिलं. फक्त आम्ही त्यांना बोलवलं म्हणून, नाही तर आमचा पण फायदा झाला. म्हणजे IAS झालेल्या शासकीय अधिकारी महिलेला तुम्ही 12वी झालेल्या असताना तलाव जिवंत कसे करायचे याचे ज्ञान दिलेत. बिलकुल. वा. मग हे सगळं करताना एकटीने तर काय तुम्हाला जमलं नाही, त्याकरता टीम किंवा ग्रुप मीटिंग झाल्या असतील. बिलकुल. काय होता तो अनुभव?
मेन गोष्ट तर जेव्हा आपण एखाद्या कामाला सुरुवात करतो तर सुरुवात आपण एकटीपासून तर नाही करू शकत. तर मग आपल्यासारख्या महिला ज्या आपण नेहमी बघतो की छोटे मुलं असतील तर छोट्या मुलासोबत खेळतात किंवा माझ्या वयातल्या महिला असेल तर आम्ही आपसामध्ये चर्चा करतो. तसंच मी ते केलं आणि माझ्या समाजातल्या माझ्या वयातल्या महिला माझ्यासोबत कशा उभ्या राहतील आणि ते मला कधी साथ देतील असं करता करता मी गृहभेटी त्यांच्या प्रत्येक घरामध्ये जायचं आणि माझ्या समाजाचे काही आहे ज्ञान तो ज्ञान मी त्यांना समजून सांगायचं की पुरुषच का हे करू शकते महिला का करू शकत नाही. आपण चूल आणि मुलं दोन्ही सांभाळू शकतो तर तलाव का बरं सांभाळू शकत नाही. म्हणून मी महिलांसोबत आम्ही 16 महिलांचे असे 7-8 गावामध्ये मी ग्रुप तयार केलं आणि त्यांना तलावाचे काय महत्व आहेत हे पटवून दिलं. तेव्हा त्यांच्या पटलं आणि त्यांना माझ्यासोबत ते उभ्या राहिल्या केस पेन करायला तयार झाल्या. आणि केस पेन करणे म्हणजे आपला हाच उद्देश नाही तर आपली उपजीविका त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून आर्थिक मदत पण त्यातून झालं पाहिजे. आपण व्यवसायाच्या दृष्टीनं ते बघितलं पाहिजे हे त्या महिलांना सांगितलं मी. आणि फक्त आपण नेहमी तलाव बघत असतो तर तलाव हे तर मासेमार समाजाचा हक्क आहे. तो आमची आर्थिक परिस्थिती त्याच्यावर अवलंबून आहे. मी ते तर करणारच. पण शासनाचे जे काही धोरण असतील किंवा काही नियम असतील आमच्या रोजगाराचे प्रश्न असतील ते शासनापासून कसं हिरवून घ्यायचं हे पण मी त्या ग्रुपमध्ये सांगायचं. तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला एक दिसतंय, लाडक्या बहीण योजनेची खरंच गरज नव्हती. नाही, बिलकुल नाही सर. आता तुम्हाला मी इतका वेळ बोलताना ऐकतोय, या फोटोत मी बघतोय. मला एक सांगा तुम्ही, आपण इतकं चांगलं आणि लोकांवर ज्याचा प्रभाव पडेल, लोक आपलं ऐकायला लागतील, असं आपण बोलू शकतो, हा कॉन्फिडन्स आला कधी आणि कुठून? ते मला पण म्हणजे मला एवढं चांगलं बोलता येते हे मला पण माहित नव्हतं. पण जेव्हा फीड संस्थेचे संस्था प्रमुख आहेत मनीष राजनकर सर, त्यांचे गेल्या 9 वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम करतो आणि ते माझे गुरु पण आहेत आणि तसेच माझे मिस्टर पण आहेत, तुमच्यामध्ये उपस्थित पण आहेत. नेहमी मला ते पाठिंबा द्यायचे की हे तू करू शकते. कारण की एखाद्या कामाला सुरुवात केला आपण तर असं होऊ शकत नाही की एकदम सुरुवात केल्यानं तो सक्सेस जातो. कारण की खूप अडचणी येतात. पण कधी कधी असं वाटते मी नेहमी गावात जायची आणि एक तर मी कमी शिकलेली मुलगी आणि एकदम ढिवर समाजली त्याच्यामुळे मला ढिवर समाजाला कुठे मान सन्मान नाही. एक तर ग्रामपंचायतमध्ये जावायची परवानगी नाही किंवा कुठं नाही जायची. पण ते मी करू शकतो हा माझ्यावर विश्वास दाखवणारे मनीष राजनकर आणि माझी टीम आणि माझे मिस्टर यांनी मला विश्वासात घेतलं की हे तू करू शकते. कारण की तुझ्यात हे आहे गुण. त्याच्यामुळे मी न भिताने पुढे चालली गेली. त्याच्यामुळे मी सगळं श्रेय माझ्या मिस्टरांनी मनीष राजनकर आणि माझ्या कुटुंबाला द्यायला मी खस. पण आपल्यापेक्षा आपल्या पत्नीला गावात जास्त लोक ओळखतात आणि आपल्या पत्नीच्या एका धमकीवर कलेक्टर बाई सुद्धा येतात, याचा तुमच्या नवऱ्याला कधी हेवा नाही वाटला? बिलकुल नाही सर. अभिमान वाटतो त्यांना की वाह! माझी बायको 4 लोकांमध्ये जाऊन बोलू शकते बा म्हणून. आणि आयुष्यामध्ये एक घडलं होतं माझ्यासोबत. जेव्हा मी पहिल्यांदा ग्रामपंचायतमध्ये गेली तेव्हा माझ्या गावामध्ये एक मोठा समाज आहे म्हणजे माझी मालगुजारी म्हणजे त्यांच्याकडे सत्ता आहे. तेव्हा मी थोडं रोजगार हमी बद्दल त्यांना सांगायला होती तर घरी थोडसा वाद झाला होता की तुमची म्हणजे ढिवर समाजातली एक पोरगी येऊन किंवा तुमची सून तुमची बायकोन आम्हाला ज्ञान शिकवते किंवा कायदे पडवते. त्याच्यामुळे थोडा वाद झाला होता. पण माझ्या मिस्टरने तेव्हा म्हटलं होतं की त्या तिच्यामध्ये जे गुण आहेत म्हणून ते तुम्हाला सांगते, तिच्यात ते गुण नसते तर सांगितलं असतं. तेव्हा मला अभिमान वाटलं की माझ्या नवरा तर माझ्या पाठीशी नाही त्याच्यामुळे मी काहीही करू शकते आता. तुम्हाला खरं सांगू, तुमच्या नवऱ्यानं जरी गावात हे सांगितलं नसतं तरी तुमचा आवेग आणि आवेश पाहिल्यानंतर गावातल्या एकाही पुरुषाची नाही म्हणायची हिंमत झाली नसती. गावामध्ये तलाव होता. बिलकुल सर. त्या तलावात एक विशिष्ट प्रकारचे मासे होते आणि ते मासे खाऊन किंवा ती मासेमारी करून पुरुष जगत होते आणि त्यांच्या आधारावर स्त्रिया जगत होत्या. हे चित्र होतं. पुढे अधिक चांगले मासे मिळावे म्हणून त्यात कोणीतरी बंगाली माशाचं बीज सोडलं आणि ते बंगाली मासे जे होते ते बंगाली मासे असे निघाले की तुम्हाला मासे तर भरपूर मिळाले पण त्यातून तलावातल्या वनस्पती नष्ट झाल्या आणि तलाव नष्ट झाले आणि एक प्रकारे मासेमारीचं हक्काचं उत्पन्नाचं साधन गेलं. आज हे सगळं मला बोलता येतंय याचं कारण तुम्ही या सगळ्याचं उत्तम डॉक्युमेंटेशन करून ठेवलं. पण मुळात यामुळं हे घडतंय हे शोधलं कसं? जेव्हा मी कामाला सुरुवात केली तर मी माझ्या मासेमार समाजातल्या बद्दलच सुरुवात केली की माझा मासेमार समाज हा पारंपरिक पद्धतीने पिढोने पिढी मासेमारी करतो. पण आज का घडलं की ते मागे यायला लागले
की आधी बघायचं तर तलाव जिवंत होते, मासेमारी मोठ्या प्रमाणात करायचे, त्यांना उत्पन्न मोठ्या प्रमाणात मिळायचं. पण आज काय झालं त्याच्यामध्ये, की उत्पन्न कमी व्हायला लागलं, स्थलांतर वाढलं आणि कुठेतरी लोकांच्या काही धुणी भांडे किंवा लग्नामध्ये पाणी भरण्याचं काम सुरू केलं. याचा मी अभ्यास करायला सुरुवात केली. तेव्हा असं लक्षात आलं, की अरे तलाव तर संपत चालले, पण का? तर बंगाली माशामुळे. तेव्हा मी बुजुर्ग लोकांसोबत बोलली किंवा तुमचे म्हणजे माझ्यापेक्षा काही वयीनं मोठे असणाऱ्या लोकांसोबत बोलली, की तलाव असं का, मासे का नवीन आले, जुने कुठं गेले? तेव्हा त्यांनी सांगितलं, की कोणतंही शासनाने सांगितलं, की आपल्याला दुप्पट उत्पन्न देणारा मासा आपण टाकलं तर आपली परिस्थिती सुधरू शकते. त्याच्यामुळे त्यांना बंगाली माशांचं उत्पन्न घ्यायला सांगितलं. तो लोकांनी मोठ्या प्रमाणात बंगाली माशांचं उत्पन्न घेणं सुरू केलं. पण ते का? कारण की ते वर्षातून एकदाच उत्पन्न देतात. पण धीवर समाजाच्या लक्षात येत नव्हतं, की जो आपण आता बंगाली मासे टाकलं, हा हा मासा आहे, ग्रास काप आहे, सिपनस आहे, म्हणजे रोहू आहे, कतला आहे, तेलापी आहे, रुपचन आहे, असे अनेक मासे आहेत की ते आपल्या वजनाच्या चौपट वनस्पती खातो आणि तलाव संपत चालले आहेत. पण हे धीवर समाजाच्या लक्षात येत नव्हतं. जेव्हा मी स्वतः अभ्यासाला लागली तेव्हा असं लक्षात आलं, की बंगाली माशामुळे तलाव संपले. आणि जे मुलकी मासे होते, म्हणजे आपण मुलकी मासे म्हटलं आमच्या भाषेमध्ये तर वाघूर, शिंगू, दाडक, मरड किंवा छोट्या छोट्या मासे आहेत, त्याला सॉरी पेरशी असेल, बोटरे असेल, बिलोना असेल, असे अनेक प्रकारचे मासे आहेत की त्याच्यामुळे आमचे तलाव जिवंत होते. पण हे जास्त उत्पन्न देणारे मासे हे तलाव संपत चालले. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी लोकांच्या नजरेत आणून दिलं, की आपले तलाव हे कशापासून संपत आहे आणि का संपले. तेव्हा त्यांना हे म्हणायचं होतं मासेमार समाजांना, की तलाव संपले नाही, तलाव जिवंतच आहेत, फक्त तलावातली वनस्पती संपली. अरे तलावातली वनस्पती संपली, जैवविविधता संपली म्हणजे तलाव संपले. कारण की क्या बात है, क्या बात है. ही कारण की खरी पर्यावरणाची भगवद्गीता आहे. वा, बोला. म्हणजे आपण बघितलं की ज्या तलावामध्ये जैवविविधता असेल, वेगवेगळे पक्षी असतील, वेगवेगळे प्राणी असतील, लोकांना त्याच्या उपयोगीसाठी चारा असेल, आमच्या भागामध्ये मोठमोठे कंद काढतात, कंबळ असेल, चिऊल असेल, चिला असेल, गाद असेल, अशा अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत. किंवा देवधान पडसूळ म्हणून जे एकादशीला आपण वापरतो, मोठ्या प्रकारात शहरा भागात वापरतात, ते आता आपण संपत चालली. ते का? तर बंगाली माशामुळे. जो ग्रासकाप मासा आहे हा मोठ्या प्रमाणात कंद खातो आणि कंद खाल्ल्यामुळे वनस्पती तर संपेलच, हे साहजिक होतं. पण ते मासेमार लोकांच्या म्हणजे लक्षात येत नव्हतं. जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा माझ्या समाजातले लोक मला बोलायला लागले, की तू काही वेगळं सांगते, की माशामुळे तलाव नाही संपले, हे तलाव आमच्यामुळे संपले, रासायनिकमुळे संपले. मी त्यांना हे कारण सांगितलं, एक तर शेतातला रासायनिक खत येतो त्याच्यामुळे माशांना रोग येतो, वनस्पती संपत नाही, ते हा होतो. आणि त्यांना हे सांगितलं की जैवविविधता संपली म्हणजे काय संपलं, तर जे आपण मासे टाकलो वर्षातून एकदा उत्पन्न देतात पण आपला नुकसान करून जातात, ते एक सांगितलं. हे किमान 5 ते 6 वर्ष तुम्हाला चांगले उत्पन्न देणार, नंतर उत्पन्न देणार नाही. कारण की जैवविविधता संपली म्हणजे उत्पन्न संपलं, असं त्यांच्या लक्षात आणून दिलं. कारण की जेव्हा आधी ज्या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात जैवविविधता होती, जेव्हा त्यांच्यासोबत बोललं त्यांनी सांगितलं की आम्हाला 5-6 वर्ष एवढं उत्पन्न मिळालं की विचारच नको, आम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं. पण आता उत्पन्न घटलं. तर मग त्यांना विचारलं मी का घटलं, तर माहिती नाही पण घटलं, असं ते बोलत होते. मग त्यांच्या लक्षात आणून दिलं की तुमच्या तलावात आता फक्त मेलेला तलाव आहे, फक्त पाणी आणि माती आणि मुरुमच आहे, बाकी काहीच तुमच्या तलावात नाही आणि बंगाली मासे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता काहीही केलं तरी तुमचं उत्पन्न वाढू शकत नाही. तलाव जिवंत करायचं असेल तर बंगाली मासे संपवावं लागेल, मुलकी माशांचं उत्पन्न करावं लागेल, तर तलाव जिवंत होणार नाही, तर तलाव जिवंत होणार नाही, असं मी त्यांना सांगितलं. आणि मग माझा अभ्यास सुरू झाला की आता तलाव जिवंत करायचं म्हणजे काय. डोक्यात माझ्या पण नव्हतं की तलाव जिवंत म्हणजे काय. मी फक्त लोकांना सांगत होते की तलाव जिवंत करायची आहे. पण काय करायचं हे माझ्याही डोक्यात नव्हतं. पण हे एवढं लक्षात होतं की मी शेतकऱ्यांची मुलगी पण आहे आणि पत्नी पण आहे. जेव्हा आपण शेतामध्ये नांगरणी करून पेरणी व्यवस्थित करतो तसंच तलावात केलं तर तलाव जिवंत होऊ शकते, एवढं डोक्यात होतं. आणि मग लक्षात आलं की माझी टीम आणि जे माझे गुरु म्हणत आहे मी मनीष राजनकर यांच्या आम्ही चर्चा केलं की आपण हे प्रयोग तर केलं तर चांगलं होईल. म्हणून सरांनी बोललं पण की मी निमगावपासून सुरुवात केली की अगर कदाचित आपण म्हणजे तिथं नापास झालो तर आपला तलाव होईल, दुसऱ्याच्या तलावात नाही होणार. म्हणून आपल्या गावच्या सोसायटीचा तलाव घ्यायचा. पण मग आपल्या गावात पास झाल्यावर पुढे काय झालं? ते तर केलं सर, मी तलाव जिवंत माझ्या गावचं केलं. 12 सोसायटीतले लोक तिथं बोलवली, जे अध्यक्ष सचिव आहेत आमच्या इकडे कोऑपरेटिव्ह सहकारी संस्था आहेत मासेमार समाजाचा. मी त्यांच्या पुढे तो तलाव नेऊ शकत नव्हती की माझ्या गावचा तलाव जिवंत झालं.
म्हणून तुम्ही माझ्या गावात या, अभ्यास दौरा म्हणून ठेवलं मी आणि तिथं आले आणि मग त्यांना सांगितलं की या तलावात आधी काय होतं आणि आत्ता काय हे तुम्ही बघा डोळ्यांनी. आणि खरंच तुम्हाला तलाव जिवंत करायचं असेल जसं निमगावमध्ये मुलकी माशांचा केलं आणि जिवंत तलाव करायच्या पहिलं मी त्यांच्याकडून एक ठराव घेत होती. म्हणजे काही प्रश्न होते की तुम्ही ओढझाडीनं मासे करता येणार नाही त्या वर्षी, म्हणजे ओढतात असे मासे ते करता येणार नाही. गुरांना जेव्हा पाणी प्यायला जे बलकी जातात तेव्हा त्यांच्या पायाला जी वनस्पती येईल ती पुन्हा टाकायची जबाबदारी राहणार आणि तिथं कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत नाही, कोणत्याही प्रकारचे बंगाली मासे टाकणार नाही याची हमी घेत असाल तर तुमचा तलाव जिवंत करणार नाही तर करणार नाही. मी चालली आपल्याकडे हे स्पष्ट सांगायची. काय हिंमत आहे कोणाची तुमच्या पुढे जायची. त्याच्यामुळं तलावांचं नेमकं काय झालं त्याचं आपण चित्र पाहूया की त्याचा इम्पॅक्ट काय झाला आणि त्याच्यामुळे तलाव जिवंत होऊन त्यात काय दिसायला लागलं ते आपल्याला या चित्रामध्ये दिसणार आहे. कमळं फुलतायत, याचा वेगळा अर्थ काढू नका. हे तलाव पहिलं निमगावचं आम्ही जिवंत केला. तिथलेच मी आता तुम्हाला सांगितले की 1200 लोक बोलवला. हा सुरबन बोंडगावचा तलाव आहे. त्या तलावामध्ये एक मंगल बटवा वनस्पती होती. जसं वेगळ्या बाकीच्या तलावामध्ये सदाफुली होती तसं या तलावात मंगल बटवा होती. तिचा जे एक प्रकार ते कुठेही टाकलं तरी ती जगत होती. आम्ही त्यांना सांगितलं अगर तुम्हाला आमच्यासोबत काम करायचं असेल तर ते संपवायचं असेल तर आम्ही ते समाधानातून केलं. म्हणजे गावातल्या महिला गावातले पुरुष लोक खूप कमी यायचे कारण की त्यांना ते मजाक वाटायचं. पण आम्ही महिलांनी पुढाकार घेतलं, मग त्यांनी लाज वाटलं असेल पुरुषांनी, मग मागे मागे आमचे आले ते की चला बा ह्यांनी महिला काहीतरी करते तर आम्ही पण करू लागू. म्हणजे आले, म्हणजे अख्खेसे ग्रामपंचायतचे लोक पण आले आमच्या साथीला. मग जेव्हा हा तलाव जिवंत झाला आज बघा, मी कधी विचारही केले नव्हते की पुण्या मुंबई किंवा विदेशातले वेगवेगळे लोक येऊन त्याचा अभ्यास करतात या तलावाचा. आज माझ्या गावात मी कधी माझ्या गावातल्या लोकांनी विचारही नसतील केले की पुण्यातले लोक म्हणजे पाहायला येणार तलाव म्हणून. मी पण विचार नव्हती केली कारण की तुमच्यासोबत बोलायला मी येते म्हटलं. पुण्यातले लोक बाहेर जाऊन संशोधन करतायत एखाद्याचं, ही फार मोठी गोष्ट असते. आमच्या ठाण्याला सुद्धा हे भाग्य नाही मिळालेलं अजून. तर हा कंबळच फक्त इथं सरांनी कंबळच फुलेले म्हटलं, पण कंबळच नाही, इथं चौदा आहे, गाद आहे, चिला आहे, चिऊल आहे, म्हणजे अशा अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत ज्या माशांच्या खाद्यासाठी पण आहेत, आपल्या माणसांसाठी पण खायसाठी आहेत आणि शेतीसाठी पण आहेत. म्हणजे असं फक्त आम्ही माशांच्या खाद्य म्हणून आम्ही तलाव जिवंत करत नाही, पण सगळ्यांना कसं तर तलावाचा उपयोग होत आम्ही तो विचार करून ते तलाव जिवंत केलं आहे. सांगा, सरकारी योजना ज्या असतात त्या सरकारी योजनांमध्ये अशा प्रकारे तलावांचं पुनरुज्जीवन नसतं का, आणि सरकारी योजना आणि त्यांची गावातली होणारी अंमलबजावणी याबद्दल काय सांगाल? शासनाचं तलाव जिवंतचं काही असं उपक्रम आहेच नाही हे मी स्पष्ट म्हणते. कारण की आतापर्यंत मी त्यांना तलाव जिवंत म्हणजे फक्त तलाव खोलीकरण केलं म्हणजे तलाव जिवंत झालं यांचा ते उद्देश आहे. आणि तलाव खोलीकरण म्हणजे काय तर जेसीबीनं केलेलं. तुम्ही जेसीबीला विरोध केलात? हा, मी तेच सांगत आहे सर. कारण की जेसीबीनं करणे म्हणजे मोठे मोठे गड्डे करून ठेवणे, तिथं ना मासे धड मारता येत नाही, लोकांना पण ते धड त्या तलावात जाता येत नाही. आणि जेसीबीनं आपण अगर एखादा खोलीकरण एक काम केलं तर एकदा ठेकेदाराला किंवा त्या जेसीबी वाला पैसे भेटतात. आम्हाला काय मिळतं? लोकांना काहीच नाही. त्याच्यामुळे मी स्वतः एकटी जेव्हा माझ्या तलावाचं खोलीकरण होतं, मी स्वतः एक महिला म्हणून किंवा एक गावातली नागरिक म्हणून मी स्वतः उभी झाली. तुम्हाला न्यायचं न्या, मला म्हटलं जेसीबी सोबतच मी याला तयार आहे. तुम्हाला खरं सांगू शालू, आता तुम्ही बोलताय ना तेव्हा काय वाटतं माहितीये, मन भरून आलंय की हे सगळं बघायला दोन व्यक्ती हव्या होत्या. एक, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेंढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले, की ही खरी सावित्रीची लेक, आणि दुसरं, याच शहरात स्त्रियांच्या शिक्षणासाठी आयुष्य वेचणारे धोंडो केशव कर्वे. ही खरी कर्व्यांच्या जातकुळीतली सावित्रीची लेक आहे की जिने गावाला जीवनदान दिलं. एक प्रकारे त्यातून अर्थव्यवस्था उभी राहिली. पण ग्रामीण भाग म्हटला की दोन गोष्टी असतात. एक तर अंधश्रद्धा नावाची गोष्ट असते आणि दुसरं जातपात असते. नक्कीच त्रास झाला असेल. बिलकुल सर. ढिवर समाजाला कुठेही मान सन्मान नव्हतं. साध्या ग्रामपंचायत मध्ये असो, समाजामध्ये असो, कुठंच म्हणजे कुठल्या समित्यामध्ये नाही, सामूहिक कार्यक्रमामध्ये नाही. म्हणजे ढिवर समाज हा एक तर कमी शिकलेला, गरीब
आणि एक तर व्यसनी दिन हे असं ओळख आमची एक ओळख होती आणि मासेमारी करणारे म्हणजे लोक जेव्हा बोलताना हा हा ढिवऱ्या काय करेल हे स्पष्ट होतं. तुम्हाला रिप्रेझेंटेशन नव्हतं याचं कारण तुमची संख्या कमी आहे. नाही हे सर, खरं कारण संख्या आहे. भरपूर आहे आमच्या मग? भागामध्ये ढिवर समाज, पण एकी नव्हती. म्हणजे एक तर ते लोकांच्या घरी धुनी भांडे करणे, त्यांच्या शेतात काम करणे, पण स्वतःचा माझं काय अस्तित्व आहे किंवा माझे काय हक्क आहेत हे विसरले होते, म्हणून ढिवर समाज माग होता. आणि ते मला दाखवून द्यायचं होतं की माझा समाज कुठं कमी नाहीये, मी एक महिला म्हणून करू शकते, तर तुम्ही सगळे एकत्र आले तर का दिशा बदलू शकत नाही, म्हणून मी कामाला सुरुवात केली. आणि जेव्हा करता करता हे लक्षात आलं लोकांच्या की अरे हे तर करू शकते बाई म्हणून, मग आम्ही का नाही. आज माझ्या गावामध्ये, माझ्याच गावामध्ये नाही, ज्या गावामध्ये मी पोहोचली तर प्रत्येक ग्रामपंचायतच्या समितीमध्ये माझ्या समाजच्या महिला, माझ्या समाजचे पुरुष, आज कुठल्याही गावामध्ये कार्यक्रम होत असेल तर माझ्या समाजाला मान सन्मान भेटतो आणि कोणीतरी एक खुर्चीवर जाऊन बसतो. तेव्हा मला अभिमान वाटते की मी सुरुवात माझ्यापासून केली, पण आज अख्ख्या गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये आहे. चालूजाई, गावाची अर्थव्यवस्था ताब्यात यायची असेल किंवा स्त्रियांना खऱ्या अर्थानं स्थान मिळायचं असेल तर त्यांच्या हातात पैसा आला पाहिजे. आणि तो पैका येणार जर तुम्ही नुसते मासे पैदास केले तर नाही, तर मार्केटमध्ये जाऊन ते मासे विकले तर, की बिलकुल सर. ज्याच्यावर मक्तेदारी ही तुमच्या गावातल्या पुरुषांची होती. पण तुम्ही मात्र मासे विकायला सुरुवात केलीत. कुठे शिकलात हे सगळं? काय शिकलं अनुभव कुठंच होते? नाही सर, फक्त स्वतःपासून सुरुवात करायचं. कोणीतरी सांगेल की तुम्ही मार्केटमध्ये मासे विका किंवा कोणीतरी सांगेल तलावात जा आणि मासे पकडा, हा नाही. स्वतः आम्ही ते सुरुवात केलं की आम्ही केलं तर दुसरे करतील, आम्हीच नाही केलं तर दुसरे पण थांबतील, हा उद्देश होता. त्याच्यामुळे आम्ही फक्त मासेच मार्केटमध्ये विकलं नाही, तर त्याचं बोट उकलेचे जिरे ते 2 ते 2.5 किलो पर्यंत आणि भाजून पर्यंत आम्ही ते केलं. हेच नाही फक्त विकायसाठी म्हणून मांडले नाही, आम्ही स्वतः पकडले, आम्ही स्वतः भाजले. आणि इथेतली म्हणजे ह्या 16 महिला आहेत पूर्ण, आता इथं 16 आजूबाजूला बसल्यात ना, 16वी महिला म्हणजे मी पण या ग्रुपमध्ये आहे. मी कधी पाण्यात उतरणारी नव्हती, कधी मी माशाला टचलो, मी मासे पण खात नव्हती, पण मला महिलांना हे दाखवून द्यायचं होतं की हे आपण करू शकतो. त्याच्यामुळे मला मासे कापायला लागले, मासे भाजावायला लागले, मला पाण्यात जावं लागलं. तब्येत खराब झाली तरी मी काही हरकत नव्हतं, पण मला ते दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मी पाण्यात पण उतरली ना. आज मला असं वाटते की जो मी मेहनत केलं ते मला आत्ता फळ मिळालं, कारण की माझ्या महिला मोठ्या प्रमाणात मासेमारी करायला लागल्या. आणि मीच नाही तर माझ्या महिलांना मी पुण्यापर्यंत पाठवली. मक्काम एक संस्था आहे, तिथं मक्कामच्या याच्यामध्ये त्यांना पुस्तक छापलेली आहे महिलांवर, की महिला बघा विदर्भातल्या गोंदिया जिल्ह्यातल्या महिला मासेमारी करतात. हे सगळं आतापर्यंत पुरुष करायचे. मग तुम्ही जेव्हा गावची मार्केट प्लेस अशी कॅप्चर केली आणि मार्केट प्लेसमध्ये गावाच्या बाजारामध्ये आता महिला बसायला लागल्या, पुरुषांना तर तुम्ही बाहेरच काढून टाकलं, तेव्हा ते काय नुसते बघत राहिले? त्यांनी पण काहीतरी प्रतिक्रिया दिली असेलच की. काय केलं त्यांनी? त्यांनी आम्हाला एक तर साथ दिलं नाही, कारण की आम्ही त्यांचा हक्क हिरावून घेतलं होतं. त्यांचा हक्क बाजूला होतं, पण आमचा हक्क पण होतं, कारण की आमचा हक्क कुठंच नव्हतं, पण आम्हाला ते करायचं होतं. तर आम्ही मासे विकत तेव्हा त्यांना आम्हाला थांबवायचं होतं, म्हणून ते कापून म्हणजे महिला खरंच कापू शकत नाही, त्यांना माहित होतं. कापून मागायचे, भाजून मागायचे, आमच्यावर हसायचं की हा काय महिलांचं काम आहे का, हे करू शकतात का, एक दिवसाचं काम आहे, उद्या तर आपल्याच घरी बसतील. पण आम्ही थांबलो नाही. आणि नेहमी आम्हाला पुरुष म्हणजे आपण ग्रामीण भागातले बघत तर वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतात, पण आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मी महिलांनी सांगितलं की जेव्हा मी स्वतः कामाला सुरुवात केली तर मला कोणी तर काहीतरी बोललेच असतील, पण जाऊ दे ना, त्यांना का बोलायचं तर बोलू द्या. मी काय करतो हे लक्षात ठेवा, एवढंच सांगायची मी. आणि मी तेच करते. मी काय करते हे मला माहिती आहे, लोकांचं काय करायचंय मला, काय करते काय नाही बाबा. गावामध्ये पुरुषांची दादागिरी असणार. पुरुषांची दादागिरी मोडून काढणं हे जास्त कठीण का स्त्रियांच्या हाडीमाशी रुजलेली गुलामगिरी मोडून काढणं जास्त कठीण? गुलामगिरी मोडून काढण्याचं जास्त कठीण सर, कारण की ते गुलामगिरी स्वीकारलेली असते, कोणीतरी लादलेली नसते आपल्याकडे. वा, वा, आपण वा. स्वीकारतो गुलामगिरी कोणीतरी. मग स्त्रियांना मारहाण, तेही अशी कमावती स्त्री, या प्रवासात स्त्रियांना हे बळ दिलत कुठून, ताकद दिली कुठून की त्या आपल्या गावातल्या पुरुषी पद्धतीच्या विरोधात उभ्या राहतील ठामपणे? मला आत्मविश्वास असं कधी तर मी मार खाल्ली नाही, कारण की मला माझ्या मिस्टरनी मारलं नाही, पण मी माझ्या वडिलांना मी आईला मारताना बघितलं. तुमच्याकडे पाहिल्यानंतर जाऊ देत, बोला बोला. पण माझ्या आईला मी माझ्या वडिला मार खातात म्हणजे लहानपणी मी बघायची, कारण की थोडासा गुन्हा झाला की माझे वडील माझ्या आईला मारायचे. ते मला आधीपासून खटकायचे की मला हे कुठंतरी थांबवायचं आहे.
पण कुठं थांबायचं तेच कळत नव्हतं मला. पण जेव्हा मी या कार्यक्षेत्रात आली आणि तेव्हा सांगितलं, मग आजूबाजूला बघायची मी तर दारू पिऊन आले की लोक मारायचे आणि ते सण काळजीनं पुन्हा उठून आपले सगळे कामं करून शेतातले असो तलावातले सगळे करायचे. मी त्यांना हेच सांगितलं, अगं तुम्हाला मार थांबवायचा असेल तर जेव्हा तो मारत असेल तर फक्त असं हात करायचं, मारायचं नाही, पण असं हात करायचं. त्याला वाटेल की माझी बायको खरंच आता मला मारते तर तो थांबेल. आमचं ते सक्सेस झालं नाही. हे सांगितलं की एक दिवस भाजीमध्ये मीठच नाही टाकायचं. की त्यांना कळेल की एक दिवस भाजीमध्ये मीठ न झालेली चव काय असते ना. त्यांनी मीठ आण म्हटलं की उठायचं नाही. तुम्हाला लागते ना तुम्ही आणा, मी नाही आणून देत, हे स्पष्ट म्हणायचं. आणि जेव्हा हे महिलांना सुरुवात केलं, मारलं नाही कोणी पण मार थांबलं. आणि आम्ही जेव्हा मार थांबवलं, एखाद्या मला माझ्यावर अत्याचार होत असेल तर एखाद्या महिलाला माहीत झालं नव्हतं, त्यांनी मला सांगितलं की त्या बाईवर आम्ही 10 महिला त्यांच्या घरी जायचं की तू मारलं तर काहून मारलं, पहिलं ती सांग, तू दारू पिलं तर काहून पिलं. गावातली दारू पण बंद केला आता आम्ही, गावात दारू मिळत नाही आमच्या. आणि महिलांच्या अत्याचार. मला खरं सांगतो, शालूच्या बोलण्यामध्ये ना एक मराठी मिश्रित आदिवासी भाषेचा असा जो मध्ये मध्ये लहेजा येतो ना, त्यांनी खरी मराठी भाषा अभिजात बनवलेली आहे. तुम्हाला सांगतो हे खरं आहे. एखादी भाषा अभिजात केव्हा बनते माहितीये का? त्या भाषेच्या प्राचीन किती आहे याला महत्व नाहीये, वर्तमानातल्या स्त्रीला किती बळ मिळतं ती भाषा खऱ्या अर्थानं अभिजात असते, म्हणून ही अशी प्रगटते. आता तुम्ही एवढं चांगलं बोलताय, एवढी चांगली कामं करताय, 63 तलाव तुम्ही पुनरुज्जीवित केलेत, त्यांना जिवंत केलं, मग तुम्हाला अनेक ठिकाणी भाषणांची आमंत्रण वगैरे आली असतील. आली ना सर, मी जाते सर, कुठेही मला बोलवलं तर जायचं काम करते. कारण की मला असं वाटते की जे माझ्या समाजाला आतापर्यंत कुठं मान सन्मान नव्हतं मिळालं, मला मिळत आहे तर माझ्या समाजाला मिळत आहे, मला असं वाटते. आणि मी प्रत्येक जागी जाते बोलवलं की वा. बिंदास मला जसं बोलता येईल तसं कधी बोलते. विमानाने वगैरे पण जायला लागलं? हा, मी विमानाने एकदा सरांसोबत गेली होती राजस्थानला. काय ते, अनुभव होता? पहिला विमान प्रवास कसा होता? खूप भीती वाटायची. म्हणजे खूपच भीती, मी कसं जायचं काय. पण सोबत होते 5-6 लोक तर काही नाही वाटले. पण आता मी इंदोरला गेली होती एकटी. हा. अचानक सरांचा कॅन्सल झाल्यामुळे मला एकटी जावं लागलं. तेव्हा मला थोडी भीती वाटायची की मी विमानात एकटी बसणार आणि कोणी नेला तर. नाही, कोणी काही म्हटलं तर. तुम्ही विमान कुठे नेलं तर चला आमच्या गावातले तलाव बघायला, असं नाही ना? तेव्हा म्हणजे खूप भीती होती. आणि मी कसं इंदोरला पोहोचली आणि इंदोरमधून मला खूप लांब जायचं होतं पुढे, कारण की काही आदिवासी लोक होते, त्याच्या पण तलाव पुनर्जीवनच काम माझ्याबद्दल सांगायला जात होता. मी जायच्या वेळेस खूप भीती, पण याच्या वेळेस वाढलं माझं की अरे विमानातला तर प्रवास खूप सोपा आहे, मी हे करू शकते. म्हणजे असं वाटलं मला की आयुष्यामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की मी नाही करू शकत. वा वा. नुसती मासेमारी आणि मासेमारीतून मिळणारा पैका यांनी काही घर चालणार नाही शालू. आपल्याला याकरता महिलांना आणखीन काहीतरी जोडधंदा दिला पाहिजे. काय केलं तुम्ही याबद्दल? एक तर मासेमारीमुळे आपण केलं तर मासेमारीमुळे पोट भरणं हे शक्य नाहीये, ना पुरुषांचं आहे ना महिलांचं आहे. कारण की उत्पन्न फक्त हा 1-2 महिन्याचा असतो, नंतर नसतो. त्याच्यामुळे आम्ही रोजगार हमी असतो, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी, त्याच्यातून कसा लोकांना रोजगार मिळेल. जसा मगाशी बोलता बोलता आपण थांबलो की मला JCB ना आपण नेहमी तलाव खोलीकरण करतो, आम्ही ते थांबवून मजुरांच्या हाताने कसं होईल ते केलं. आणि हजारो लोकांना मजुरांना काम मिळायला लागलं तिथून. वा. आणि वा. तो एक रोजगार मिळाला ना. वरून आम्ही माशांमुळे असे कोणते पदार्थ तयार करता येईल का, आम्ही तो प्रोसेस चालू केला. आणि माशांपासून लोणचं तयार करण्याचा प्रोसेस चालू केलं. आणि त्याच्यातून आम्हाला एक चांगलं उत्पन्न मिळालं की आई मध्ये कधी विचारही नव्हतं केलं की माशांमुळे लोणचं होऊ शकते. हे कुठून शिकलं नाही, आम्ही फक्त बनवून नाही, हे बघितलं. असंच चालू राहिलं तर संजीव कपूरला घरी बसावं लागेल आता. एक शेवटचा प्रश्न. मान सन्मान मिळाला, आपल्या बरोबरच्या महिलांनाही मान सन्मान मिळवून दिलात, त्यांना किती पैसे मिळवून दिले यापेक्षा सुद्धा ती महिला अत्याचाराविरुद्ध बोलायला उभी राहिली, हे तुमचं यश. या पुढे आयुष्यात आणखीन काय करायचंय, काय होय? एक तर शासनाने आमचे तलाव पुनर्जीवित करून देण्याचं काम हातात घेतलं पाहिजे. हे माझी जिद्द आहे, हे शासनाला करायला लावणार मी. आणि आणि जे तलावात अतिक्रम झालेले आहेत, म्हणजे तलाव संपत चालले आहे. भंडारा गोंदिया जिल्हा हा तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण आपण फक्त पुस्तकीत नाही तर ते जमिनीवर असणं पाहिजे. म्हणून जेवढ्या तलावात अतिक्रम झालेला आहे तो अतिक्रमण शासनाने थांबवून आमचे तलाव मोजमाप करून द्यावं, तेवढंच याची लीज घ्यावं असं माझं म्हणणं आहे. ना आपण नेहमी बघतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला 50% म्हणतो, खरंच प्रत्येक क्षेत्रात 50% आहेत का? ग्रामीण भागात तुम्ही बघा
तर मग मासेमारीमध्ये महिला 50% भागीदारी का नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला भागीदारी का नाही, हा मला एक शासनाला सांगावं असं वाटतं आणि ते मी करणारच. त्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल मला. नाही नाही, तुम्ही शासनाला एवढं करायला भाग पाडताय म्हणून तुम्हाला एक साधा प्रश्न, सध्याचं वातावरण जे आजूबाजूला आहे ते लक्षात घेता मनात प्रश्न येतो, निवडणुकीला उभं राहावं असं नाही वाटत? वाटते ना सर, पण मी जे अशी 4 लोकात बसून ते करू शकते ते मी खुर्चीवर बसून नाही करू शकत. काही वा, प्रेक्षको स्पष्टपणे सांगतो, गेल्या 15 वर्षाच्या पत्रकारितेत इतकं काम केल्यानंतर खुर्चीवर बसल्यापेक्षा खुर्चीच्या बाहेरून जास्त काम करता येतं असं म्हणणारी ही एकमेव महिला मी पाहिली. ग्रामीण महाराष्ट्रातली परिस्थिती खरोखरच चिंताजनक आहे. पर्यावरणाचा ऱ्हास जसा होतोय तसा जातीपातींची घट्ट पसरलेली मुळं एका मोठ्या समाजाला वरती येऊच देत नाहीत. या सगळ्या विरुद्ध लढणं आणि ते सुद्धा स्त्रियांनी लढणं, स्त्रियांना एकत्र करून लढणं, त्याला नुसतं उत्पन्नाचं साधन नाही तर मान वरती करून चालायला शिकवणं हे खूप खूप कठीण आहे. या खऱ्या सावित्रीच्या लेखी किंवा या खऱ्या कर्व्यांच्या शिक्षण संस्थेत न शिकलेल्या आणि तरी देखील समाजाला शिकवून जाणाऱ्या महिला, उजाड भकास होत जाणाऱ्या ग्रामीण महाराष्ट्राला नियतीनंच वरदान दिलं ते म्हणजे हे असं हिरवा शालू नेसवण्याचं. ते नेसवण्याचं काम ज्या शालूनी केलं ती ही शालू कोल्हे. त्यांचा सन्मान करताना मला असं प्रामाणिकपणे वाटतं की ज्या समाजातून, ज्या सामाजिक परिस्थितीतून त्या आलेल्या आहेत तिथं आपल्या पत्नीच्या मागे असं उभं राहणं सोपं नाहीये मित्रांनो. म्हणून हा पुरस्कार त्यांना देताना त्यांच्या पतीनंही इकडे यावं. जशी नवऱ्याला घरात हाक मारता तसं त्यांना बोलवा. अजी या.